आणि आविष्कार कॉलनीमध्ये महानगरपालिकेचे सन्मान्य आयुक्त साहेब देशमुख जी यांच्या हस्ते आणि उपायुक्त जाधवसाहेब कदमसाहेब भोसळी साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आविष्कार कॉलनीतील समस्त ज्येष्ठ नागरिकांच्या माध्यमातून या ठिकाणी जो वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे त्या कार्यक्रमाला का या ठिकाणी आयुक्त साहेबांच्या हातून वृक्षारोपण करून सुरुवात झालेली आहे पाऊस जरी नसला परंतु या ठिकाणी मी तमाम नागरिकांना आग्रहाची विनंती केलेली आहे की दोन अडीच महिन्या तीन महिन्यापर्यंत पाऊस जेव्हा येईल तेव्हा येईल परंतु आता वृक्षारोपण जर आपण करतो आहोत आपली जबाबदारीचं भान ठेवून आपण या ठिकाणी त्यांना पाणी टाकण्याचंही काम त्या ठिकाणी जर केलं तरी सर्वच्या सर्व वृक्ष शंभर टक्के त्या ठिकाणी जगून एक चांगला हिरवळीचा परिसर या ठिकाणी निर्माण होण्यास त्या ठिकाणी अनुरूप असं वातावरण निर्माण होईल आणि अशाच पद्धतीने वृक्षारोपणाचे जास्तीत जास्त कार्यक्रम धुळे महानगरातील विविध भागातील नागरिकांनीसुद्धा पुढाकार घेऊन जर केलं तर त्या से ठाकी त्यासाठी धुळे महानगर शिवसेनेच्या माध्यमातूनसुद्धा एक मोठा पुढाकार घेण्याचं आमचं मनोदय या ठिकाणी आहे आणि शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानेसुद्धा वृक्षारोपणाचा एकावंशी वृक्ष धुळे महानगरात लावण्याचा आमचा मनोदय त्यामध्ये कुठल्याही परिसरातल्या नागरिकांच्या माध्यमातून जर काही वृक्षांची रोपांची मागणी जर त्या ठिकाणी झाली आणि ती जोपासण्याची जर त्यांनी जर जबाबदारी घेतली तर निश्चितच त्यांच्या घरापर्यंत त्यांच्या परिसरापर्यंत आम्ही ते वृक्ष पोचवून ते लावून देण्याचं कार्य करू अशा पद्धतीचं आव्हानही या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी करीत आहे मैं फकरुद्दीन अहमद लोहार ये मेरा सामने घर है नगर पालिका के वृक्ष की जो मुहिम शुरू हुई है उन्होंने यहाँ पे सब झाड़ लगा के गए ये झाड़ लगाने को पाँच छः दिन हो गए सारी झाड़ बकरी खा गई और इन्होंने कोई पिंजरा दिया नहीं ये बोलते हमारे पास पिंजरा है ही नहीं और ये जो ओपन स्पेस इस है इसका कंपाउंड पाँच साल से ऐसे टूटा हुआ है लेकिन नगर पालिका रिपेयरिंग के लिए हमने कई बार उनको निवेदन दिया बोलते हैं हमारे पास फंड नहीं है यहाँ की कॉलोनी रेगुलर टैक्स भरती है और उसके बाद में भी आप यहाँ की पोजीशन देख लो और उसके बाद में हमने बाजू के जो ओपन स्पेस है वहाँ पे हमने उनको कहा कि भाई यहाँ पे हमारे को कंपाउंड बांधना है तो उन्होंने हमारे को ये लेटर दिया कि हमारे पास फंड नहीं है तो नगर पालिका में जो टैक्स भरते हैं उनके लिए ये जॉब उनको देने के लिए अच्छा है क्या और इसी तरह नगर पालिका में अभी यहाँ पे सतीश माले और आयुक्त साहब आए थे हमने उनको भी कहा कि भाई हमारे यहाँ पे जो रोड के हालत ख़राब है ओपन स्पेस के सारे गेट टूटे हुए चार पाँच साल से टूटे हुए कई बार यहाँ के लोग गए नगर पालिका में निवेदन दिया लेकिन कोई सुनवाई होती नहीं है तो आयुक्त साहब से और यहाँ के नगर सेवक और अधिकारियों से हमारी विनंती है आविष्कार कॉलोनी के सभी नागरिक की तरफ से मैं बोल रहा हूँ कि भाई हमारे विकास का काम होना चाहिए जिस तरीके से शिरपुर में अगर हर एक रोड सीमेंट कंक्रीट का हो सकता है तो धुलिया में क्यों नहीं होता है क्यों शिरपुर के लोग ज़्यादा पेमेंट भरते हैं महानगर पालिका में केर पट्टी के अंदर जो भी कालम है उसके अंदर से एक भी काम नहीं होते यहाँ पे सफाई का, कामगार के नाम पे छोटा बच्चा आता है चौदह साल का खाली है, दो दो ना, गली फॉर्मेलिटी अदा करके चले जाता है यहाँ पे घान का साम्राज्य लगा हुआ है तो नगर पालिका अपना कर्तव्य अदा करे और हमारे वार्ड का, का काम करे ये मे, मेरी विनंती है जवरपास काम शुरू मध्य खेल अर्थान उन्नति सा तो मार्ग है या उन्नतीच्या मार्गाच्या कडेला मोठ्या प्रमाणात जर वृक्ष उभी राहील जशी वृक्षगार होती तसं ह्या भागातल्या लोकांची मनंसुद्धा गिरदगार होते आणि तशा पद्धतीनं या थोड्या शहरामध्ये खऱ्या अर्थानं या भागामध्ये विकास होतो सर्व नागरिकांना माझी या भागातल्या विनंती राहील की या भागात